नमस्कार मंडळी, वेलकम टू निराली माय चॅनल। आज श्रावणातला शुक्रवार आहे। तर मंडळी, आज मी ज्योतीचं पूजन केलेलं आहे। ज्योतीचा फोटो, ती जागा स्वच्छ पुसून घेतली आहे, धुवून घेतलेली आहे। फोटोला छान पुसून घेतल्यानंतर त्याला वस्त्रमाळ केलेली आहे। कापसाचं वस्त्र केलेलं आहे, चांदणीच्या फुलांचा हार केलेला आहे। हळद कुंकू फूल अक्षदा वाहून त्याची मी पूजा करीत आहे। धूप दीप लावून घेतलेला आहे आणि वस्त्रमाळ घालून नंतर फुलांचा हार घातलेला आहे आणि मग धूप दीप दाखवलेला आहे। गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य मी दाखवलेला आहे आणि ज्योती देवीजवळ मी मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, दीर्घायुष्य व्हावेत आणि घरात सुखशांती राहावी यासाठी मी प्रार्थना केलेली आहे। जय ज्योती माते। प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब निराली माय चॅनल। थँक्यू।